हाय फ्रेंड्स, मी अर्चनाच किचन हेल्दी अँड टेस्टीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत इन्स्टंट डोसे. अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट होतात हे डोसे. त्यासोबत आपण चटणीही पाहणार आहोत. अगदी मस्त वेगळी काहीतरी टेस्ट आहे. इन्स्टंट तयार होणारे डोसे आहेत. खायला एकदम हेल्दी आणि टेस्टी आहेत. चला तर मग पाहूयात त्यासाठी लागणारं साहित्य. इथे मी 1 कप तांदळाचे पीठ घेतलेले आहे. तांदळाचे पीठ घरच्या घरी कसे बनवायचे अगदी सोप्या पद्धतीने याची रेसिपी तुम्ही पाहिली नसेल तर वरती मी इथे आय बटनवरती व्हिडिओ देत आहे, तर तुम्ही ते पाहू शकता. 1 कप तांदळाचे पीठ आपण असे मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत. 1 कप तांदळाच्या पिठासाठी आपण इथे 2 कप पाणी घालून छान असे मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहोत. या मिश्रणामध्ये आपण चवीपुरते मीठ घालणार आहोत आणि मिश्रण छान असे मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये पीठ आणि पाणी असे एकत्रित करून घेतले असता बॅटर अगदी छान होते. आता हे मिश्रण आपण एका खोलगट बाउलमध्ये ओतून घेणार आहोत. आता आपण या मिश्रणामध्ये बारीक चिरलेला कांदा, अर्धा चमचे जिरे, थोडेसे आले मी किसून घेतलेले आहे, 1 बारीक चिरलेली मिरची आणि कढीपत्ता बारीक चिरून घेतलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीरही बारीक चिरून घेतलेली आहे. जर तुम्हाला इथे आवडत असल्यास गाजर, बीट यासारख्या भाज्याही घालू शकता. आता हे सर्व साहित्य आपण मिश्रणामध्ये मिक्स करून घेणार आहोत. बघा तर मग बॅटर अगदी असे पातळसर झाले पाहिजे. जर तुम्हाला हे बॅटर घट्ट वाटत असेल तर थोडे पातळ करून घ्यायचे आहे. अशी कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. आता हे मिश्रण 5 मिनिटे आपण बाजूला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण या डोशांसोबत खाण्यासाठी चटणी बनवणार आहोत. इथे मी चटणीसाठी 1 बारीक चिरलेला कांदा, 2 टमॅटो, थोडीशी कोथिंबीर, अर्धा चमचा जिरे, आलं लसूणची पेस्ट. आता हे सर्व मिश्रण मिक्सरमध्ये घालून घेणार आहोत. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी चवीनुसार मीठ, अर्धा चमचा साखर आणि 2 चमचे शेंगदाण्याचा कूट. आता हे मिश्रण छान असे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे आहे. आता आपण चटणीला फोडणी देण्यासाठी फोडणीच्या कढईमध्ये 2 चमचे तेल घालून घेणार आहोत आणि तेल छान गरम झाले की त्यामध्ये मोहरी छान अशी तडतडली की त्यामध्ये जिरे, अर्धा चमचा हिंग, कढीपत्ता आणि गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर आपण त्यामध्ये अर्धा चमचा लाल तिखट घालणार आहे. लाल तिखट ऑप्शनल आहे. आता चटणी मी बाउलमध्ये काढून घेतलेली आहे आणि चटणीवरती आता आपण ही फोडणी घालणार आहोत. वाव, मस्त एकदम खमंग असा वास आलेला आहे. खूप सुंदर फोडणी बसलेली आहे चटणीला. बघा तर मग किती सुंदर असा कलर आलेला आहे चटणीला. अगदी वेगळी आहे चटणी. आपण नेहमी इडली डोशाला बनवतो त्यापेक्षाही वेगळी चटणी आहे. खायला एकदम टेस्टी लागते. गॅसवरती मी तवा ठेवून घेतलेला आहे. इथे मी नेहमीच्या वापरातला लोखंडी तवाच घेतलेला आहे. यावरतीच आपण डोसे बनवणार आहोत. तवा छान असा गरम झाला की त्याला थोडेसे तेल लावून घ्यायचे आहे आणि तेल लावून तवा पुन्हा एकदा गरम करून घ्यायचा आहे. त्यावरती आता आपण थोडेसे पाणी शिंपडणार आहोत आणि तवा छान असा पुसून घेणार आहोत. तवा छान असा एका कॉटन कपड्याने पुसून घ्यायचा आहे, म्हणजे तव्याला खाली डोसे चिटकत नाहीत. या प्रोसेसला आपण तवा नॉनस्टिक करणे असे म्हणतो. मिश्रण तव्यावरती घालण्याआधी आपण छान असे मिक्स करून घ्यायचे आहे. तव्यावरती छान असे जाळीदार डोसे घालून घ्यायचे आहे. बघा तर मग किती सुंदर अशी आपली डोशांना जाळी आलेली आहे. मस्त कुरकुरीत असे डोसे होतात. गॅस मध्यम आचेवरतीच ठेवायचा आहे आणि थोडे वरतून तेल सोडायचे आहे.
हे तांदळाचे डोसे अगदी झटपट आणि इन्स्टंट होतात. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही भाज्या घालू शकता. मुलांनाही डोसे तुम्ही मधल्या वेळेत खायला करून देऊ शकता. अगदी पौष्टिक आहेत आणि पोटभरीचे सुद्धा. वाव, मस्त! अगदी जाळीदार आणि एकदम खरपूस रंगावरती आपले डोसे भाजलेले आहेत. आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून हेल्दी आणि टेस्टी रेसिपीज आपणास पाहण्यास भेटतील. बघा तर मग किती सहज आपला डोसा निघत आहे. नॉनस्टिक केल्यामुळे आपले हे डोसे अगदी सहज निघतात. नॉनस्टिक तव्याचीही गरज नाही. लोखंडी तव्यावरती आपण असे डोसे बनवू शकते. मस्तच किती खरपूस रंग आलेला आहे. 1-2 मिनटं दुसऱ्या बाजूनेही छान असे डोसे खरपूस रंगावरती भाजून घेणार आहोत. आहे ना मग इन्स्टंट होणारी रेसिपी आणि हेल्दी आणि टेस्टी. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग तयार आहे आपला इन्स्टंट डोसा आणि झटपट होणारी चटणी. चला तर मग उद्या भेटूयात एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत बाय.